निर्घृण हत्या. आज दुपारी पश्चिम उपनगरीय रेल्वे लाईनच्या रुळावर तिचा मृतदेह सापडला. हे काय दाखवतात टीव्ही वरती? माई साहेबांची मुलगी म्हणजे तिचा खून झालाय? तिचा का करेल कोणी खून? हे अहो बोला ना काहीतरी तुम्ही. तुम्हाला काहीतरी माहिती असेल ना? माहिती असेल म्हणजे काय? काय म्हणायचं आहे काय तुला? मी उठसूट तिचा हात धरून तिच्या बरोबर फिरत होतो असं वाटतंय तुला? पोलीस तपासात काय प्रगती आहे? तिची डेड बॉडी ज्या ठिकाणी सापडली त्या भोवतालचा सगळाच परिसर पोलिसांनी पिंजून काढलाय. तिचा गळा आवळून खून झालाय हे पोलिसांना कळलंय. तो कुणी आणि का केला असावा इथपर्यंत आता पोलीस एवढा पोहोचले असते. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे मंजिरीचा खून होण्याआधी किल्लेदार मंजिरीला भेटले होते हे पोलिसांना कळायला हवं. त्यामुळे किल्लेदारांनीच मंजिरीचा खून केलाय हे स्पष्ट होईल. पण त्या रात्री किल्लेदार मंजिरीला शेवटचं भेटले हे पोलिसांना कसं कळणार? कळणार कळणार. एकदा काही लोक कॅन्सरच्या हॉस्पिटलसाठी भाऊजींकडे पैसे मागायला आले होते. ते भाऊजींनी त्यांना 15 लाख रुपये दिले. पण ताई ताई आपल्याला फक्त 10 लाख हवे आहेत. मग ते का नाही देत आहेत? या अशा अनेक संकटांना या आधी तुम्ही तोंड दिलंयत. मग आता हातपाय गाळून काय फायदा? माताजी बाहेरची आव्हानं पेरणं वेगळं हो पण जीवाभावाच्या माणसाच्या मृत्यूचं दुःख पचवणं. तुम्ही तुमची साक्ष नोंदवलीत बरोबर. आता या पुढचं काम आमचं. आता तुम्ही काळजी करायची नाही अजिबात. मगाशी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली नाही. काल नरसिंह मंजिरीला भेटायला गेले होते आणि 5 मिनिटातच त्याला गुंगी आली आणि तो झोपून गेला गाडीतच. त्यानंतर मंजिरी गायब झाली. ते त्या सकाळी आम्हाला ही बातमी कळली. या गोष्टीमुळे विनाकारण साहेब अडचणीत येऊ शकतील. दॅट्स एक्झॅक्टली माय पॉइंट ऑफ वरी. नरसिंह काल रात्री मंजिरीला भेटायला गेला होता. ही बातमी काहीही झालं तरी पोलिसांपर्यंत पोहोचता कामा नये. पोलीस कसून चौकशी करणार? तिच्याशी संबंधित जे कोणी होते त्यांना सगळ्यांना बोलावणार. त्यांना हे माहितीच आहे की माझे आणि तिचा संबंध होते. त्यांना हे माहितीच आहे की मी तिला भेटायचो. त्यातून ही माई साहेबांची मुलगी. साहेब दुसऱ्या मार्गाने काही प्रयत्न करायचे काय वाकणे? आपण स्वतःहून काही करायला जायचं नाही. आधी मला माझ्या वकिलांशी बोलायचंय. अहो स्वतःला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते पण आईचं मन आहे. कसं थांबवू स्वतःला? हे माझ्या समोर बोललीस ते ठीक आहे. अहिल्या समोर बोलू नकोस. आत्ता निदान ह्या घरात तरी राहतीयस. तुला इथे पाहिलं ना तिने? या घरात नाही हकलून देईल तुला. माझं ऐक, मी बाळाकडे बघतो. तू जा जा. ही इथे काय करते? अगं ऐक. बरं ते जाऊ द्या. तुम्हाला काही कळलं का? कशाबद्दल? माईसाहेब थोरातींची मुलगी मंजिरी तिचा खून झालाय. काय? सगळ्या चॅनल्सवर हीच बातमी दाखवत आहे. हे बघा साहेब, मला बाकी काही माहित नाही. मला इतकंच कळतं की या सगळ्यात काय घडलंय ते मला सगळं कळलं पाहिजे. नाहीतर मी साहेबांना सांगेन की तुमच्या सांगण्यावरून मी त्यांच्या चहामध्ये गुंगीचं औषध टाकलं होतं आणि मी सगळं सांगून टाकेन त्यांना. सविताबाई, चहात गुंगीचं औषध तुम्ही टाकलंय, मी नाही. तुम्ही मलाच उलटा दम देताय. हो, कारण तुम्हीच सूत्रधार आहात या सगळ्या मागे. तुम्ही बोलताय ते खूप भयंकर आहे. आम्ही जे करतो ना ते त्याहूनही भयंकर आहे. म्हणजे तुम्ही साहेबांच्या विरोधात काही? अहो किती विचार करताय. एवढासा तो मेंदू, त्याला किती त्रास द्याल. तेव्हा गप्प बसा आणि आता फोन ठेवा. मी फोन करीन तेव्हाच बोलू.